शास्त्रीय संगीताकूय आता बरे दीस आयल्या तेन्ना आता भिवपाची गरज ना अशें म्हणपाक हरकत ना अशें विधान फामाद गायक महेश काळे हांणी केलें। आयच्या काळांत हेर प्रकारच्या संगीताक जरी पसंती दिता आसले तरी लेगीत सगळ्यांनी शास्त्रीय संगीत आयकुचें अशें आवाहनूय महेश काळे हांणी केलां। सकाळीं आयोजीत केल्ल्या तांच्या कार्यक्रमाक खूब बरो प्रतिसाद मेळ्ळो। भारत माता की, भारत माता की। कधी कधी भीती वाटते की शास्त्रीय संगीताचं काय होईल, कारण एरवी बाकीचे फेस्टिवल तुम्ही बघता धांगड दिंग्याचे, काही हरकत नाही, पण त्याच्या जोडीला शास्त्रीय संगीत सुद्धा ऐकावं। पण आज इतकी गर्दी पाहून असं म्हणायला हरकत नाही की ते शास्त्रीय संगीताला देखील चांगले दिवस आलेत। त्यामुळे झोपाची गरज नाही।